12वीचा निकाल लागला आणि आता या निकालानंतर पदवी प्रवेशासाठी चुरस निर्माण झालेली आहे। विक्रमी निकाल, निम्म्या विद्यार्थ्यांना 75% अधिक मार्क्स, कॉमर्स आर्ट्सचे प्रवेश, त्यामुळे आता कसे होणार याचा संभ्रम निर्माण झालाय। आर्ट्स आणि कॉमर्स त्याशिवाय सायन्स प्रवेशासाठी सीईटी बाबत उद्या बैठक घेतली जाते। 12वीचा निकाल विक्रमी लागलाय, त्यामुळे आता यावर्षी पदवी अभ्यासक्रमाच्या निकालांमध्ये चुरस निर्माण होणार आहे। निम्म्या विद्यार्थ्यांना 75%पेक्षा जास्त गुण मिळाले, त्यामुळे नामांकित कॉलेजमध्ये प्रवेशासाठी अडचणी निर्माण होतील। पदवी कॉलेजमध्ये तुकड्या वाढवण्याचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचा विचार सध्या सुरू आहे, पण आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचे प्रवेश द्यायचे कसे याबाबत संभ्रम आहे। 10वी पर्यंत 12वी नंतरच्या अभ्यासक्रमांसाठी प्रवेशाबाबत सीईटीचा निर्णय अजून झालेला नाही, त्याबाबत उद्या महत्त्वाची बैठक असल्याचं समजतं आहे।